या फलंदाजाला, मात्र या ठिकाणी थोडस बिवडेल संभ्रमामध्ये पाडणारी ही गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. 12 संघांचा समावेश आणि एक दैदीप्यमान क्रिकेटचा सोहळा सन्माननीय पाहुण्यांच्या शुभहस्ते संपन्न झाला या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा. आणि त्यानंतर मात्र पहिली धाव, पहिले तीनही चेंडू निर्धाव आल्यानंतर चौथ्या चेंडूवरती मात्र या ठिकाणी धाव पाहायला मिळते. धाव संख्येचा श्रीगणेश होत आहे. चौथ्या पर्वातील पहिली धाव मात्र धाव फलकावरती अंकित केली जाते. हॅपी सिंग इथून संघनायक जगदीश इलेव्हन संघाचा, खरं तर जॉन तिवारी आणि तुषार तिवारी यांचा हा जगदीश इलेव्हन संघ आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. आणि अगदी त्याच वेळेला आनंद माने आणि ऍडव्होकेट तुषारजी पाडील यांचा माने सरकार फोर्स फिटनेस हा संघ आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. यावेळेला पावलांचा वापर केला आहे. अगदी शेवटच्या क्षणाला सुरक्षात्मक पद्धतीतून चेंडू खेळून काढला. इथे आत्मविश्वास पहा खेळाडूचा. पावलांचा वापर केला होता, पाहिलं चेंडूची लाईन थोडीशी अखूड आहे. त्यानंतर मात्र सन्मान दिलाय सिंगलनं. या ठिकाणी संतोष देखील आपलं वैयक्तिक खातं उघडतोय. पहिल्या षटकाचा खेळ सुरू आहे. 5 चेंडूंचा खेळ समाप्त झालाय आणि धावा मात्र धावफलकावरती आल्यात. त्या दोन धावा हॅपी सिंग या खेळाडूला फार काळ जखडून ठेवणं तितकी सोपी गोष्ट नाहीये. एखादा मोठा फटका हॅपीच्या बॅट मधून येणार का? अगदी पहिल्या 3 चेंडूवरती जर आपण पाहिलं तर काहीसा हतबल, निराश, हताश हा खेळाडू पहिल्या 3 चेंडूवरती पाहायला मिळाला. चौथ्या चेंडूवरती सिंगल आली आहे आणि चौथ्या पाचव्या सहाव्या चेंडूवरती आलेल्या सिंगलनं पहिल्या षटकाचा खेळ या ठिकाणी होतोय समाप्त. हनुमान मंदिराचे पुजारी श्री गाडवे साहेब आपणास विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचं आहे. मी संजयजी मोठे आपणास विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते त्यांचा सत्कार करायचा आहे. कळम आपल्या हनुमान मंदिराचे पुजारी श्री गाडवे साहेब आपणास विनंती आहे की आपण स्टेजवर यायचंय. संजयजी मोठे आपण यांचा सत्कार करायचा आहे. पपी सर नक्कीच. या ठिकाणी पहिल्या षटकाचा वाजवी खेळ संपलाय. खरं तर संत सुरुवात, सावध सुरुवात. सकाळच्या सत्रामध्ये अजय सर जर आपण पाहिलं तर या विकेटवरती थोडासा उलझरपणा आपल्याला दररोज जाणवतोय. काल रात्री अगदी उशिरापर्यंत या विकेट आपल्याला प्रिपरेशन पाहायला मिळालं आणि अगदी आज सकाळच्या सत्रामध्ये जर पाहिलं तर एक जबरदस्त विकेट आपल्याला या स्पर्धेच्या निमित्तानं पाहायला मिळते. खरं तर घड्याची वेळ देखील आपल्याला दर्शवते. हळूहळू आपण दुपारच्या सत्राकडे वळत आहोत आणि जसजसं दुपारच्या सत्रामध्ये आपण वळू ना तशी ही विकेट मात्र सर्वाधिक उपयुक्त आपल्याला फलंदाजीसाठी नक्कीच पाहायला मिळते. अगदी विविध स्पर्धेच्या माध्यमातून सातत्यानं या मैदानावरती स्पर्धा आयोजित केल्या जातात. गोलंदाजीमध्ये होत आहे परिवर्तन. आपल्या वैयक्तिक स्पेलमधील पहिला आणि एक अतिरिक्त खेळाडू आता 38 सर्कलच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळेल. एकूण 3 खेळाडू 38 सर्कलच्या बाहेर असतील आणि गोलंदाजीच्या बहुल्यावरती मात्र सज्ज होतोय. गोलंदाज आहे प्रफुल्ल पाटील. गोलंदाजीच्या मार्कवरती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. खरं तर प्रत्येक क्रिकेट सीझन मध्ये सागर दरेकर आपल्या संघाकडून गोलंदाजीची सुरुवात करतो आणि अगदी त्याच प्रकारची सुरुवात मात्र पहिल्या षटकामध्ये पाहायला मिळाली आहे. खरं तर जो निर्णय घेतला गेला होता जगदीश इलेव्हन संघाच्या माध्यमातून तो निर्णय मात्र पहिल्या षटकानंतर कुठेतरी आपल्याला थोडासा मिळण्यानं हा संघ बॅकफुट वरती पाहायला मिळतोय. परंतु क्रिकेट आहे, क्रिकेट हा अनिश्चिततेने भरलेला खेळ म्हणून क्रिकेटकडे पाहिला जातो. पहिल्या षटकामध्ये जरी धावा आल्या नसल्या, जरी संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला असला तरी हॅपी सिंग प्रत्येक गोलंदाजाला ठाऊक आहे की या खेळाडूची गुणवत्ता काय, या खेळाडूचा दर्जा काय. आणि जर का हा मैदानाच्या आतमध्ये बरसला तर इथे मात्र धावांचा पाऊस पाडण्याची क्षमता ही त्याच्या फलंदाजीमध्ये आहे. खरं तर तुर्तास आपण पाहिलं, थोडासा सावध पवित्रा पाहायला मिळतो. यावेळेला चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक चेंडूच्या दिशेनं जरूर झेपावले होते परंतु थोडस बिबडेन फंबल पाहायला मिळालं आणि त्याचा फायदा उचलत असताना तिसऱ्या धावेसाठी दोनही फलंदाज मात्र पुढे सरसावलेत. कमालीची रनिंग बिटवीन द विकेट पाहायला मिळाली आहे. 5 जिथे धावांकरता संघर्ष पहिल्या षटकामध्ये सागरनं केलेली अचूक आणि भेदक गोलंदाजी आणि त्याच बळावरती मात्र फक्त आणि फक्त आपण पाहिलं तर पहिल्या षटकामध्ये 3 धावा धावफलकावरती पाहायला मिळाल्या होत्या. धावांकरता संघर्ष करताना जगदीश इलेव्हन संघाला आपण नक्कीच या ठिकाणी पाहिलं. परंतु आता तर इथे काहीचे कानमंत्रणा. संतोष मदने संघनायक देखील आहेत, या संघातील एकूण खेळाडू देखील आहेत आणि अनेक स्पर्धा गाजवणारा हा खेळाडू आपण नक्कीच या ठिकाणी पाहतोय. खरं तर पश्चिम महाराष्ट्रामधील विविध मोठमोठ्या स्पर्धांमध्ये या खेळाडूला पाहतो. अगदी
रायगड मधील देखील मोठ्या स्पर्धा यावेळेला गॅप मध्ये चेडू ढकललाय. ताकदीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, खर तर शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. आणि चेडू सीमा रेषेच्या पलीकडे सौकार. हॅलो चेक. तर पहिला चौकार या ठिकाणी. टाइम अलर्टचा देखील इशारा होतोय पंचांच्या माध्यमातून. वेळ आपल्याला जास्त घेता येणार नाही. या चौकार आलाय खरं तर हॅपी सिंग. मी सुरुवातीला देखील म्हटलं होतं की जरी पहिल्या तीन चेंडूंवरती हॅपी सिंग निरुत्तर ठेवला गेला असला तरी हा खेळाडू फार काळ शांत बसणारा नाहीये. चौकार त्याच्या बॅट मधून आलाय. पहिला आत्मविश्वास पूर्ण फटका आपण हॅपी सिंगच्या बॅट मधून पाहिलाय. थोडासा वेळ या ठिकाणी नक्कीच घेतला जातोय. वेळेचं बंधन आहे मित्रांनो. आपल्याला पहिली चार षटक ही 20 मिनिटांमध्ये कंप्लीट करायची आहेत आणि 20 मिनिटांपेक्षा जर जास्त वेळ घेतला गेला तर मात्र पाचव्या षटकामध्ये तुम्हाला एक अतिरिक्त खेळाडू हा 38 सर्कलच्या आतमध्ये पाहावा ठेवावा लागेल. आमचे मुख्य पंचांच्या भूमिकेमध्ये मिलिंदजी पाब्रेकर सर आणि त्याच समवेत राजाजी टेंबे सर देखील आपल्याला या स्पर्धेच्या निमित्तानं मुख्य पंचांच्या भूमिकेमध्ये पाहायला मिळतात. चला खेळाडूंना विनंती आहे सामना सुरू करायचा. हॅपी सिंग सात चेंडू सात धावांचं योगदान. संतोष मदने दोन चेंडू मध्ये चार धावांचं योगदान. हॅपी सिंगच्या बॅट मधून एक चौकार आपल्याला पाहायला मिळालाय. 1.3 षटकांचा खेळ झालाय आणि धावा मात्र धाव फलकावरती आपण पाहतोय. 11 धावा. प्रफुल्ल पाटील गोलंदाजीच्या बहुल्यावरती तीन चेंडू मध्ये एक चौकार जरूर मागील चेंडूवरती त्याच्या गोलंदाजीवरती आलाय. चला निर्णय दिलाय पंचांनी आणि आपण लगेचच सामन्याला सुरुवात करायचे. पाच षटकांचं पहिलं सत्र असेल ज्यामध्ये चार गोलंदाज वापरणं तुम्हाला अनिवार्य. पॉवर प्लेच्या षटकामध्ये दोन क्षेत्ररक्षक 38 सर्कलच्या बाहेर. पॉवर प्ले टू च्या षटकामध्ये तीन क्षेत्ररक्षक 38 सर्कलच्या बाहेर. भीमर आणि रनआउटसाठी आपल्याला तिसऱ्या पंचांची आगडी करता येईल. प्रत्येक टीमला एक एक रिव्ह्यू या ठिकाणी देण्यात येईल आणि त्याचबरोबर जर पाहिलं तर कंपल्सरी चेसिंग ही या स्पर्धांची नियमावली आहे. कोणत्याही कारणास्तव जर धावसंख्या इक्वल झाली तर मात्र कंपल्सरी चेसिंग हा नियम अंमलामध्ये आणला जाईल. यावेळेला जोरकस फटका लगावण्याचा प्रयत्न. लीडिंग एज चेंडू हवेमध्ये क्षेत्ररक्षक गणेश साळुंके जेलच्या खाली यष्टी रक्षकाच्या भूमिकेमध्ये. कोणत्याही प्रकारची चूक नाही आणि फलंदाज बाद. सन्माननीय कृष्णा भगत साहेब कळंबोलीतले व्यावसायिक तसेच वरिष्ठ नागरिक यांचा सत्कार करण्यास मी किशोर शेटना विनंती करतो की कृष्णा भगत साहेब यांचं आपण स्वागत करायचं आहे. तर पहिला फलंदाज या ठिकाणी गमावला गेलाय. खरं तर थोडासा अडचणीमध्ये अगदी सुरुवातीपासूनच हा खेळाडू अडचणीमध्ये आपल्याला पाहायला मिळाला. ज्या फटक्यांसाठी हॅपी सिंग ओळखला जातो त्या प्रकारची फलंदाजी मात्र या खेळाडूकडनं आपल्याला पाहायला मिळाली नाही. या दरम्यान मंचावरती आपण शुभसन्मान पाहतोय. सन्माननीय पाहुण्यांचं मात्र सातत्यानं या व्यासपीठावरती होतंय शुभागमन. आणि नंदलाल गुप्ता साहेब आपणासही विनंती आहे की आपण किशोर शेटच्या हस्ते आपला सन्मान स्वीकारायचा आहे. नंदलाल गुप्ता साहेब नवीन फलंदाज. यस एकूण चार चेंडू झाले त्या षटकातील आणि नवीन फलंदाज मात्र आपण पाहतो इनेट नंबर 3 नितीन म्हात्रे. खरं तर आणखीन एक आक्रमक फलंदाज नितीन म्हात्रे आउटसाइड द ऑफ स्टंपचा चेडू. खरं तर पाचव्या आणि सहाव्या क्रमांकावरती येऊन जिथे षटकांची संख्या कमी असते तिथे आक्रमक खेळ करणे हा नितीनचा स्वाभाविक खेळ आहे. परंतु या सामन्याच्या निमित्तानं जगदीश इलेव्हन संघानं जो विश्वास या खेळाडूवरती दर्शवलाय आणि हा खेळाडू मात्र आपल्याला मैदानाच्या आतमध्ये इनॅट नंबर 3 तिसऱ्या क्रमांकावरती हा खेळाडू पाहायला मिळतोय. खरं तर तिसऱ्या क्रमांकाचा खेळाडू हा
परिस्थिती अनुरूप फलंदाजी करण्याची क्षमता असलेला खेळाडू असतो आणि अगदी तोच विश्वास जगदीश इलेव्हन संघाच्या संघनायकाने नितीन वरती दर्शवला आणि नितीन आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. इथे कॅप्टन स्नॉक संतोष मदनेला खेळावा लागेल. अनेक स्पर्धा गाजवणारा हा खेळाडू आणि या मैदानावरती अशा अनेक अविस्मरणीय खेळ्या संतोष मदनेच्या आपण सातत्यानं पाहत आलोय आणि तोच संतोष मदने. वा, दोन षटकांचा वाजवी खेळ संपला 8:23. खर तर 8:23 वेळ पहिल्या दोन षटकांसाठी घेतला गेलाय. खेळाडूंना विनंती आहे थोडीशी आपण घाई करायची, कारण 20 मिनिटांमध्ये तुम्हाला 4 षटकं कम्प्लीट करता आली नाही तर मात्र 5व्या षटकामध्ये एक अतिरिक्त खेळाडू हा 38 सर्कलच्या आतमध्ये असेल. इथे दोनही खेळाडू एकमेकांशी संपर्क साधतायत, चर्चा विचार विनिमय सल्ला मसलत सर्व काही मैदानाच्या आतमध्ये होत आहे, परंतु जो निर्णय घेतला गेला त्या निर्णयाला मात्र सार्थ फलंदाजी पहिल्या 2 षटकांमध्ये करता आली नाहीये. याच वेळेला अगदी स्क्रीनवरती आपण पाहतोय या स्पर्धांच्या निमित्तानं सन्माननीय पाहुण्यांचं शुभागमन आपल्याला या मंचावरती पाहायला मिळालं आणि एक दैदीप्यमान क्रिकेटचा सोहळा आपण अनुभवतोय. खडबोली प्रीमियर लीग 2024 चौथ्या पर्वामध्ये ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. 3 पर्व यशस्वीरित्या या स्पर्धांचे आपण पाहिले आणि यावर्षी ही स्पर्धा लाख मोलाची ठरते आहे, कारण या स्पर्धेचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक 1 लाख रुपये आणि क्रिस्टल ट्रॉफी. खरं तर पाहता क्षणीच यावेळेला टप्पा पडल्यानंतर थोडीशी उसळी चेडून घेतली आणि काय कमालीची गोलंदाजी, महत्वाची विकेट संघनायक जगदीश इलेव्हन संघाचा. थँक्यू. तर या ठिकाणी मात्र आपण स्क्रीनवरती देखील पाहू शकता बाउन्स, एक्स्ट्रा बाउन्स पाहायला मिळाला आणि ही गुणवत्ता आहे. खांद्यांचा वापर करणं गोलंदाजीमध्ये वेग भरणं आणि एक वेगवान तेज तर्रार गोलंदाज म्हणून या ठिकाणी नक्कीच ओळख आहे. गोलंदाज आहेत सागर दरेकर, संघनायक संघाचा. कॅप्टन इज लीडिंग फ्रॉम द फ्रंट. पहिल्या षटकामध्ये पहिले 3 चेडू दबावामध्ये आणलं होतं. खरं तर फलंदाज होते हॅपी सिंग आणि त्यानंतर पहिल्या षटकामध्ये आलेल्या फक्त आणि फक्त 3 धावा कुठेतरी दबाव निर्माण केला आघाडीच्या फलंदाजावरती आणि त्या दबावाला बळी पडताना हॅपी सिंग सर्वप्रथम मैदानातून बाहेर परतताना आपल्याला पाहायला मिळाला आणि त्यानंतर सर्वाधिक महत्वाची विकेट अर्थातच संतोष मदनेसारखा महत्वपूर्ण विकेट देखील गमावला. संघनायक बाद झालाय. यावेळेला इनॅट नंबर 4 मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय किरण ढेमरे अर्थातच मॅक्सवेल. त्यावेळेला आउटसाइड द ऑफस्टंपचा चेंडू होता, कट करण्याचा प्रयत्न पेस आहे या गोलंदाजीमध्ये. अगदी वेगानं बीट करण्याचं काम आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून करत असताना टप्पा पडल्यानंतर चेंडू आणखीनच वेगवान होताना आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर अनइव्हन बाउन्स या विकेटचं बिहेव्हिअर सकाळच्या सत्रामध्ये आपण नेहमी पाहतो आणि अगदी त्याच वेळेला एक्स्ट्रा बाउन्स घेतलेला चेंडू जज करता आला नाहीये. संतोष मदनेसारखा महत्वपूर्ण फलंदाज जगदीश इलेव्हन संघानं गमावला. यावेळी जोरकस फटका लगावण्याचा मानस अगदी मिडल ऑफ द बॅट आणि चेंडू लॉंगच्या डोक्यावरून 6 धावा षटकार. तर या स्पर्धेचा तर एकूण धावसंख्या धाव फलकावरती आपण पाहतोय तब्बल 2:22 ही धावसंख्या धाव फलकावरती आपल्याला पाहायला मिळते.
तर या दरम्यान पनवेल तालुका पोलीस स्टेशनचे एपीआय सन्माननीय राजेशजी महाला साहेबांचं देखील या ठिकाणी होतंय शुभागमन. तर वेलकम सर, आपलं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत आहे. राजेशजी महाला साहेब एपीआय पनवेल पोलीस स्टेशन यांचं मात्र या ठिकाणी शुभागमन होतंय आणि त्यांचं देखील आपण शब्दसुमनांच्या माध्यमातून मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत करूया. ऐकूड तर आय थिंक या ठिकाणी नॉन स्ट्रायकिंग एंडला संधी होती. नितीन मात्रे चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न केला गेला, खरं तर या प्रकारच्या धावेची गरज होती का हा सर्वाधिक महत्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातोय. दोन आघाडीचे फलंदाज गमावल्यानंतर खरं तर भागीदारी होणं गरजेचं होतं. एक चुकीचा निर्णय घेतला गेला आणि त्या चुकीचा निर्णय मात्र अंगलट आल्याचे चिन्ह आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. राजेशजी महाला साहेब एपीआय पनवेल पोलीस स्टेशन, मी किशोर शेटना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते साहेबांचा सन्मान करायचा आहे. आजच्या कळमुली क्रिकेट कळमुली प्रीमियर लीगच्या निमित्ताने आज राष्ट्रवादीचे नेते माजी नगरसेवक विजय खानावकरांनी आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी बोलवलं आणि आज असंच शुभेच्छा न देता निघून जाणं मला पसंत पडत नाही, म्हणून मी आज तुम्हा सगळ्या खेळाडूंना, कळंबोलीच्या सर्व क्रीडा रसिकांना, प्रत्यक्ष खेळ खेळणाऱ्या खेळाडूंना आजच्या शुभेच्छा देतो. गेल्या अनेक वर्षापासून कळंबोलीमध्ये क्रिकेट स्पर्धा भरतात आणि अत्यंत चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने नियोजन असतं. तर तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. क्रिकेट सुरू आहे आणि प्रवीणजींचं समालोचन ऐकण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. गेल्या अनेक वर्षापासून या छत्रपती शिवाजी क्रीडा मैदानावर या स्पर्धा भरतात. सगळ्याच खेळाडूंना काही वरच्या पातळीपर्यंत खेळण्याची संधी मिळत नाही, परंतु या उत्कृष्ट अशा नियोजनामुळे, अनेक वर्षापासून सुरू असलेल्या क्रिकेटमुळे सर्वसामान्य घरातल्या तरुणाला एक वेगळी संधी, प्लॅटफॉर्म देण्याचं काम इथे अनेक वेगवेगळ्या माध्यमातून केलं गेलं आणि त्यातल्या त्यात विजय खानावकरांसारखं नेतृत्वसुद्धा या क्रिकेटच्या माध्यमातून कळंबोलीसारख्या शहराला मिळालं असं मला वाटतं. तर तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. केवळ क्रिकेट खेळून जमत नाही, क्रिकेट खेळलं या त्याहीपेक्षा क्रिकेटचं आयोजन सुद्धा इतकं महत्त्वाचं असतं हे देखील आजच्या स्पर्धेच्या निमित्ताने पाहायला मिळतं. या ग्राउंडचा विकास पनवेल महापालिकेच्या माध्यमातून केला जाणार आहे आणि त्याची कुणकुण लागताच विजय खानावकर सारख्या क्रिकेटप्रेमी माजी नगरसेवकाने लक्ष ठेवून हा विकास होत असताना इथल्या तरुणाला इथे मोफत क्रिकेट मिळालं पाहिजे, मोफत खेळलं गेलं पाहिजे यासाठी सुद्धा प्रयत्न केले आहेत. अजून विकासाची नारळ फुटलेला नाही, तेव्हाच त्यांची तयारी सुरू झालेली आहे. हा क्रिकेटबद्दलचं हे प्रेम खरंच वाखणण्याजोगं आहे असं मला वाटतं आणि एवढं बोलून मी थांबतो. तुम्हा सर्वांना पुढील सर्व खेळासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. धन्यवाद कुणालजी. हे पत्रकार आहेत, कळंबोली रहिवासी आहेत. धन्यवाद कुणालजी. प्रवीण सर नक्कीच या ठिकाणी धन्यवाद. या स्पर्धांना शुभेच्छा आपण कुणालजींच्या माध्यमातून जरूर पाहिल्यापर्यंत मैदानाच्या आतमध्ये बरंचसं काही घडलंय. खरं तर जो निर्णय घेतला गेला होता त्या निर्णयाला सार्थ खेळ पहिल्या सत्रामध्ये पाहायला मिळत नाही आहे. अनिकेत सरका गोलंदाज या ठिकाणी गोलंदाजी करतोय. खरं तर या वर्षीच्या क्रिकेट हंगामामध्ये अनेक स्पर्धा गाजवणारा हा खेळाडू आणि आपल्या सातत्यपूर्ण कामगिरी करणं ही खऱ्या अर्थानं ओळख आहे अनिकेतची. अगदी काल रात्री रजनी क्रिकेटमध्ये देखील या खेळाडूला आपण पाहिलं, आपल्या गावाचं प्रतिनिधित्व करत असताना एक जबरदस्त भेदक मारा त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला आणि अगदी तोच गोलंदाज अनिकेत पाटील यावेळेला मात्र गोलंदाजच्या बोल्यावरती. खरं तर गोलंदाजीचं युनिट अतिशय स्ट्रॉंग आहे. सागर दरेकरची दोन षटक, त्यानंतर प्रफुल्ल पाटीलचं एक षटक आणि तदनंतर मात्र गोलंदाज अनिकेतचं हे षटक थोडासा दबाव निर्माण करणार आहे. परंतु मॅक्सवेल किरण डेंबरे मैदानाच्या आतमध्ये षटक क्रमांक 4 मैदानावरती सुरू आहे.
सकाळच्या सत्रामध्ये चेंडू जज करणं, चेंडूचा जो वेग आहे तो थोड्याशा धीम्या गतीचा असतो, अनइव्हन बाउन्स आपल्याला पाहायला मिळतो. यावेळेला मात्र रिव्हर्स स्वीप अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, लाईन मिस केली गेली आहे आणि इथून आणखीन एक मोठं यश, फलंदाज किरण डेंबरे बॅक टू द पॅव्हिलियन. तर आणखीन एक फलंदाज या ठिकाणी मात्र गमावला गेलाय. खरं तर संघ अडचणीमध्ये आहे, जवळपास निम्मा संघ या ठिकाणी गारद झालाय आणि एकूण धावांचा विचार केला तर 25 धावा धावफलकावरती आहेत. बंगेश साळुंके सारखा एक महत्वपूर्ण खेळाडू याही संघामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर गोलंदाजी आणि फलंदाजी या दोनही क्षेत्रामध्ये खूप चांगलं उल्लेखनीय योगदान आपल्या संघासाठी राहिलंय. ज्यावेळेला घरेलू संघाकडून खेळतात त्यावेळेला मात्र या मैदानावरती अनेक वेळेला गोलंदाजी आणि फलंदाजीच्या माध्यमातून त्यांचं योगदान आपल्याला पाहायला मिळतं. परंतु मंगेश नॉन स्ट्रायकिंग एंडला आहेत आणि स्ट्रायकिंग एंडला मात्र आपण पाहतोय नवीन फलंदाज संदीप शेडगे. आय थिंक मैदानाच्या आतमध्ये येत आहेत. इथे धाव न घेण्याचा निर्णय घेतला गेला आहे. थोडासा असं म्हटलं जातं ना योगेश की घर फिरलं की घराचे वाचे फिरतात. अगदी हॅपी सिंग सारखा खेळाडू पहिल्या 3 चेंडूवरती निरुत्तर झालेला आपण पाहिला. त्यानंतर हॅपी सिंगना एक चौकार लगावत असताना जरूर आपलं उपयुक्तता सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. भरतजी नारनावर साहेब आपलं स्वागत आहे. आणि त्यानंतर मात्र आपण पाहिलं तर हॅपी सिंग बाद झाला, हॅपी सिंग नंतर संतोष देखील बाद झाला आणि त्यानंतर विकेट्स आपल्याला सातत्यानं गमावताना हा संघ पाहायला मिळाला. यावेळेला स्टान्स बदलला होता, ऑन साईडला चेंडू रिव्हर्स स्वीपच्या माध्यमातून लटकवण्याचा प्रयत्न होता परंतु चेंडू आणि बॅटचा संपर्क होत नाहीये. इट्स अ व्हाईट बॉल, डाव्या इष्टीला सोडून जाणारा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटच्या क्षणाला चेंडू लेफ्ट करण्याचा निर्णय घेतला संदीप. याही खेळाडूकडनं अभिमान अपेक्षा असतील जगदीश इलेव्हन संघाला, कारण संघ अडचणीमध्ये आणि या अडचणीच्या परिस्थितीमध्ये हा खेळाडू आपल्या संघासाठी सर्वोत्तम कामगिरी मैदानावरती करणार का. इथे रिव्हर्स स्वीप अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, बेल्स डिसलॉज झाल्यात, याचा अर्थ चेंडू थेट आदळलाय यष्ट्यांवरती आणि आणखीन एक फलंदाज क्रमांक 6 बॅक टू द पॅव्हिलियन. आपल्याला जे मॅन ऑफ द मॅच साठी पारितोषिक टी शर्ट दिलेले आहेत ॲटिट्यूड्स मेन्सवेअरचे कृष्णा मोरे यांच्यातर्फे आपल्या सर्व प्लेयर्सना जी मॅन ऑफ द मॅच दिली जाणार आहे त्यांच्यातर्फे टी शर्ट दिले जाणार आहेत. त्यांचंही आयोजकांतर्फे खूप खूप धन्यवाद. तर नक्कीच बरेचसे स्पॉन्सर्स आहेत आपल्याकडे, अगदी एनर्जी ड्रिंक पासून ते ड्रिंकिंग वॉटर पर्यंत. नक्कीच या सर्वांचा आपण नामोल्लेख जरूर करणार आहोत. ज्यांचं ज्यांचं योगदान या संपूर्ण स्पर्धेसाठी लाभलंय ना त्या सर्वांचं आपण शब्दसुमनांच्या माध्यमातून मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत करूयात. मी किशोर शेठ खानावकर आपणास विनंती करतो की आपले जे अतिथी आहेत भरतजी नारनावर साहेब उद्योजक यांचं आपल्या शुभ हस्ते स्वागत करायचं आहे. भरतजी नारनावर साहेब, तर या दरम्यान या पुढील होणारी लढत असेल डीजी पोपेटा कन्स्ट्रक्शन आणि जय हनुमान एलआयजी, अर्थातच दिनकर शेठ पोपेटा साहेबांचा हा संघ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. कर्णधार सुहास करे आणि जय हनुमान एलआयजी अर्थातच हनुमंत शेठ चौधरी यांचा हा संघ आणि संघनायक तुषार शर्मा मन्नी आपल्याला या ठिकाणी इन ऍक्शन पाहायला मिळतील. तर विनंती असेल डीजी पोपेटा कन्स्ट्रक्शन आणि जय हनुमान एलआयजी या दोन्ही टीमच्या कॅप्टन्सला विनंती आहे की आपण इनिंग ब्रेकमध्ये टॉससाठी यायचं आहे, जिथे टॉस केला जाईल, दोन्ही संघनायकांचं ओपिनियन घेतलं जाईल आणि त्यानंतर मात्र आपण सेकंड इनिंगमध्ये नक्कीच वळणार आहोत. पहिल्या सत्रामध्ये किती धावा धावफलकावरती उभारल्या जाणार, खरं तर आणखीन एक फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. 5 गडी बाद 26 ही धावसंख्या धावफलकावरती आहे. 4 षटकांचा वेळ संपलाय. तर यावेळेला मात्र आउटसाइड द ऑफस्टंपचा चेंडू होता, जमिनी लगतचा फटका खेळला अलोंग द कार्पेट. मंगेश साळुंके आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात आणि यावेळेस मात्र तिसरी धाव घेण्याचा मानस
आणि तिसरी धाव देखील पूर्ण केली जाते. खूप चांगलं म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे. खरं तर रेग्युलर क्रिकेटमध्ये हे दोनही खेळाडू एकाच संघाकडून खेळताना आपल्याला पाहायला मिळतात आणि आज मात्र जगदीश इलेव्हन संघामध्ये या दोनही खेळाडूंची निवड झाली. एकीकडे जर आपण पाहिलं तर राहुल चक्रपाणी आणि त्यांच्या समवेत मंगेश साळुंके मैदानाच्या आतमध्ये. उमेश खानावकर आपलंही स्वागत आहे, तसेच संभाजी चव्हाण साहेब आपलंही स्वागत आहे. मी किशोर शेटना विनंती करतो की आपण संभाजी चव्हाण साहेबांचं स्वागत करायचं आहे. संभाजी चव्हाण साहेब तसेच विजय शेट यांचे बंधू उमेशजी खानावकर आपलंही स्वागत आहे. आपणही आपला सत्कार स्वीकारायचा आहे. तर या ठिकाणी संदीप एरंडे अंतिम षटक घेऊन गोलंदाजीच्या बोहल्यावरती आपल्याला पाहायला मिळतोय राहुल चक्रपाणी. खरं तर हायवे एंडकडनं गोलंदाजी होते. षटक क्रमांक 5 या ठिकाणी मैदानावरती सुरू आहे. 1, 3 आणि 5 क्रमांकाची षटकं ही हायवे एंडनं होतील, तर 2 आणि 4 क्रमांकाचे षटक हे LIG एंडकडनं होतील. उजव्या हाताच्या फलंदाजांसाठी उपयुक्त ही खेळपट्टी मानली जाते ज्यावेळेला हायवे एंडकडनं गोलंदाजी होते आणि अगदी अंतिम षटक फेकण्याची जबाबदारी संदीप एरंडेच्या खांद्यावरती. यावेळेला मात्र क्रिसच्या खोलीचा वापर बॅकफुटला गेलाय. बॉडी वेट ट्रान्सफर आणि लॉंग स्टॉप सीमारेषेच्या पलीकडे येतोय दमदार राहुल चक्रपाणीच्या बॅटमधून चौकार. खेळाडू ओळखला जातो तंत्रशुद्ध खेळासाठी. फरडतो इथे गरज आहे आपल्या संघाला. संघ अडचणीमध्ये आहे. शेवटच्या षटकाचा खेळ सुरू आहे. हाडामारीचा षटक आणि संदीप एरंडेवरती केला गेलेला हा हल्ला बोल क्रिसच्या खोलीचा वापर आणि धावा धाव फलकावरती मात्र 5 गडी बाद 33 धावा 33 रन्स ऑन द बोर्ड. कमीत कमी 45 धावा जर धाव फलकावरती इथून जमावता आल्या तर एक फायटिंग टोटल ही नक्कीच आपल्याला पाहायला मिळू शकते. खरं तर दमदार सुरुवात गोलंदाजीच्या बोलल्यावरती. गोलंदाज संदीप यावेळेला पावलांचा वापर केलाय. डाऊन द ट्रॅक आलाय. डीप मिड ऑफ मध्ये चेटू जोपर्यंत ट्रॅव्हल करेल सुरेख रनिंग बिटवीन द विकेट. कमालीची रनिंग बिटवीन द विकेट पाहायला मिळते आणि एकूण 2 धावेनं संघ जाऊन पोहोचलाय. धावा धाव फलकावरती आलेत. 35 राहुल जो ओळखला जातो खरं तर तंत्रशुद्ध खेळासाठी, परंतु इथे थोडासा वेगळा खेळ आपल्या नैसर्गिक स्वभावापेक्षा थोडासा वेगळा खेळ मैदानावरती करावा लागेल. चौकार षटकारांची आतषबाजी. शेवटच्या षटकातील 3 चेंडूंचा खेळ येणं बाकी आहे. 9 धावा आतापर्यंत या षटकामध्ये आल्या आहेत. यावेळेला अलॉंग द कार्पेट चेडू खेळलाय. मनगडाच्या साह्याने चेडूला वळवलं जातं. 1 धाव कम्प्लीट. डेंजर एंडकडे आहे राहुल आणि इथे जोपर्यंत राहुल पोहोचणार बेल्स डिसलॉज होत आहेत आणि फलंदाज राहुल चक्रपाणी आणखीन एक फलंदाज बाद. मात्र आपण पाहतोय दुसरी चोरटी धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये राहुल देखील बाद झालाय. मंगेश साळुंके आणि यावेळेस मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय 6 आघाडीचे फलंदाज गमावले गेले आहेत आणि नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. बॅट्समन आहे फक्रू मैदानाच्या आतमध्ये येत आहेत. तर पहा शेवटचे काही चेडू शिल्लक आणि फक्रू मैदानाच्या आतमध्ये. एक आदर्श सिच्युएशन मी म्हणेन फक्रू सारख्या खेळाडूसाठी, कारण हा खेळाडू देखील अनेक स्पर्धांच्या माध्यमातून आपल्या संघासाठी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावताना पाहायला मिळतो. अगदी फुलर लेंथचा चेडू होता. लाऊड अपील आहे, परंतु या अपीलमध्ये उत्साह जास्त, आत्मविश्वासाची कमी. इट्स अ लेग बाय, पंच इशारा करतायत. इम्पॅक्ट पॉईंट जर आपण पाहिलं तर डाव्या एसटीवरती पिच ओढणारा हा चेडू होता. अगदी आउटसाइड द ऑप्शनचा हा चेंडू होता. रिप्लेच्या माध्यमातून जरूर आपण स्क्रीनवरती पाहू शकता. PDC लाईव्ह संपूर्ण टीम सज्ज झाली. एक दर्जेदार प्रक्षेपण अर्थातच किरणजी दळवी, केतनजी दळवी आणि त्यांची संपूर्ण टीम मात्र या ठिकाणी सज्ज झाली आहेत. त्याचबरोबर या स्पर्धांचा ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून देखील छायाचित्रीकरण केलं जात आहे. काही क्षणातून 5 कॅमेरा आणि 1 ड्रोन कॅमेरा
अशा एकूण सहा कॅमेऱ्यांच्या माध्यमातून मात्र 360 व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. या दरम्यान शेवटच्या चेंडूवरती देखील येते एकेरी स्वरूपाची धाव. खेळाचा पूर्वार्ध इथे समाप्त झालाय. धावा धाव फलकावरती. पंचाचा इशारा कोणत्याही प्रकारचा नाही, म्हणजे बॅटीची कट घेऊन जाणारा हा चेंडू असणार आहे. यस इट्स ऑफ द बॅट. एकूण धावा धाव फलकावरती आल्यात. सहा गडी बाद 38 आणि विजयासाठी लक्ष उभारलं जात आहे 39 धावांचा. आणि या 39 धावांचा कशा पद्धतीनं केला जाणार पाठलाग ऐकण्यासाठी जाऊयात खेळाच्या दुसऱ्या सत्रामध्ये जयजी भोसले सरांकडे. तत्पूर्वी मात्र विनंती असेल जय हनुमान एलआयजी आणि डीजी कन्स्ट्रक्शन पोपेटा या दोन्ही टीमच्या कॅप्टन्सला इनिंग ब्रेक आहे आणि इनिंग ब्रेक मध्ये आपण टॉस साठी यायचं आहे. तुषार शर्मा मन्नी या ठिकाणी आलेत. प्रवीण सर, मी संजयजी मोठे आपणास विनंती करतो की युवा उद्योजक पंकजी राजे शिर्के यांचं स्वागत करायचं आहे. संजयजी मोठे आपणास विनंती आहे की युवा उद्योजक पंकजी राजे शिर्के यांचं आपल्या शुभास्ते स्वागत करायचं आहे. प्रवीण सर. कृष्णा भगत साहेब आणि किशोर शेठ आपणास विनंती आहे की आपण टॉस साठी यायचंय. कळंबोलीतले उद्योजक आणि प्रतिष्ठित व्यक्तिमत्व कृष्णा भगत साहेब आणि तसेच किशोर शेठ आपणास विनंती करतो की पुढील मॅचचा टॉस आपल्या सुभास्ते करायचंय. कृष्णा भगत साहेब आणि किशोर शेठ खानावकर. हॅलो चेक. तर आमच्या सन्माननीय पाहुण्यांच्या शुभास्ते मात्र या ठिकाणी नाडेफेकीचा कौल केला जाईल. एकीकडे जर आपण पाहिलं तर जय हनुमान एलआयजी आणि अगदी त्याच वेळेला डीजी पोपेटा कन्स्ट्रक्शन अर्थात सुहासकर आणि तुषार शर्मा टॉस या ठिकाणी केला जाईल. अजय सर. तर कॉल केला जाईल. सुहास टेल इज अ कॉल. टेल इट इज. तर नाणेफेकीचा कौल जिंकलाय सुहास. काय म्हणाल एकंदर या सर्वप्रथम स्पर्धेबद्दल आणि नाणेफेकीचा कौल जिंकलाय काय निर्णय असेल? आम्ही प्रथम क्षेत्ररक्षण करू सुहास. प्रतिस्पर्धी संघ आता जर आपण पाहिलं तर पहिल्या सामन्यामध्ये एक मर्यादित धावसंख्या धावफलकावरती उभारली. सकाळच्या सत्रामध्ये विकेट थोडीशी स्लो असते आणि हेच कारण आहे की आणखीन काही कारण आहे की प्रतिस्पर्धी संघाला तुम्ही प्रथम फलंदाजी देत आहे? समोरची टीम सुद्धा चांगली आहे पण आम्ही कमीत कमी धावांचा रोखण्याचा प्रयत्न करू. कोणते असे गोलंदाज असतील की ज्यांच्यावरती सर्वाधिक विश्वास असेल की हा प्रतिस्पर्धी संघांना कमीत कमी धावांमध्ये रोखू शकतात? सागर कानडे आहे, रोशन पाटील आहे, संतोष गोस्वामी आहे. तर धन्यवाद सुहास या ठिकाणी. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. मन्नी नाणेफेकीचा कौल गमावलाय परंतु पहिला सामना बघता थोडासा विकेट स्लो आहे. काय रणनीती असेल आणि कितपत धावांचं टार्गेट उभारण्याचा मानस असेल? मला सर्वप्रथम तर मी सांगेन की हनुमान शेट्टी थँक्यू सांगेन की त्यांनी मला कॅप्टन चूज केला. आणि रणनीती असं काय नसेल कारण या ग्राउंडला आम्ही दररोज खेळतो. कितीही रन मारा तुम्ही ते चेस होऊ शकतात. आम्ही प्रयत्न करू की चांगला एक टार्गेट देऊ कारण त्यांची पण टीम खूप चांगली आहे आणि आमच्याकडे असे बॉलर्स आहे की ते टार्गेट डिफेंड करू शकतात. मग आम्ही होपफुली चांगला क्रिकेट खेळू आणि या विकेटला बघून मला असं वाटतं 60+ जर झाला तर खूप चांगला स्कोर होईल कारण त्यांच्यामध्ये पण असे बॅट्समॅन जे चेस करू शकतात. नक्कीच. तुमच्या संघातील एका खेळाडूची सातत्यानं चर्चा होते. प्रत्येक ऑक्शनच्या निमित्ताने जर आपण पाहिलं तर तो खेळाडू सर्वाधिक बोलीसाठी लागतो आणि असा सचिन डोंबरे तुमच्या संघामध्ये. यावर्षी थोडासा फॉर्मशी झगडताना खेळाडू पाहायला मिळालाय, पण काय म्हणाल त्याच्याकडनं कशा प्रकारच्या अपेक्षा असतील आणि कोणत्या प्रकारची भूमिका असेल त्याची संघामध्ये? तो सर खूप चांगला प्लेअर आहे, युटिलिटी प्लेअर आहे.
एक चांगला ऑलराउंडर आहे. फॉर्म हे टेम्पररी असतं सर. एखादा बॉल त्याच्या बॅटला लागायला सुरुवात झाली तर सुरुवातच करेन आणि मी सांगतो की ह्या स्टेजलाच होईल मला असं वाटतंय. नक्कीच विश यू ऑल द बेस्ट दोन्ही टीमला आपण देऊयात या ठिकाणी खूप साऱ्या शुभेच्छा आणि जाऊयात पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेनं. डीजी कन्स्ट्रक्शन पोपेटा हॅज वन द टॉस अँड दे हॅव इलेक्टेड टू फील्ड फर्स्ट. ओव्हर टू जय सर. धन्यवाद प्रवीणजी. अर्जुन सरांचा आवाज तुम्ही ऐकत होता. प्रारंभी विनंती करू. गणपती विद्यादया सागरा अज्ञानत्व हरोनी बुद्धिमते दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख वगे देशांतरा पाठवी हे रंभागणनायका गजमुखा वक्ता बहुतोषवी वक्ता बहुतोषवी. वेगवेगळ्या मैदानाच्या आतमध्ये कळंबोली प्रीमियर लीग पहिला दिवस आणि पहिली मॅच. पहिला बॉल लोअर फुल टॉस होता ऑन साइड. चौकार. चहूबाजूला प्रशस्त असं क्रीडांगण अगदी त्याच वेळेला अगदी निळ्या रंगाचे चहूबाजूला फ्लेक्स पाहायला मिळत आहेत. अगदी आपण एकंदरीत पाहिलं ना तर रतनबुवा स्मृती चषकाची आठवण या स्पर्धेने करून दिली आहे. आदरणीय विजय शेट्टी या स्पर्धेची तुलना मी निश्चितच या मोठ्या स्पर्धेच्या नावाने करू शकेन. यावेळेला पुन्हा एकदा बाची लिडिंग एज थर्ड मॅनचा क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली आला. एक तेरी तो एक मेरी पुढच्या बॉलवरती खेळाडू क्रमांक पहिला सागर बाद. एक चांगला जेल इथे टिपला. सरपंच जी तो चल दिए अब कौन संभालेगा गाव की जिम्मेदारी. कारण इथे कर्णधार स्वतः बाद झाला आहे. संघाचा तारणहार नेता दिशा दर्शक तंबूच्या आचऱ्याला परतला आहे. सागर दरेकर त्याची जागा घेण्यासाठी नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये येतोय. गणेश साळुंखे मैदानाच्या आतमध्ये येत असताना पाहायला मिळतो भीम यादव नॉन स्ट्राईक एंडवरती अजूनही उभा आहे. मंगेश साळुंखेने पहिल्या षटकामध्ये धक्का दिलाय. पहिला बॉल त्याने वेस्ट साईड हाताळला परंतु तदनंतर पुनरागमन चांगलं केलंय. जिथे 7.29 सरासरीने या धावसंख्येचा पाठलाग करायचा आहे. दैदीप्यमान असं आयोजन या स्पर्धेचं आपण पाहतोय. याची देही याची डोळा हा क्रिकेटचा दैदीप्यमान असा सोहळा. चौथं पर्व या चौथ्या पर्वामध्ये आपण आहोत. हाफ ट्रॅकर ऑन साईडला मिसक्यूट झाला. डीपमध्ये क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येतोय. टीपला झेल संपलाय फलंदाजाचा खेळ. नाही बसत आहे धावसंख्येला मेळ. काय चाललाय हा खेळ.
वेरी मच. एक अफलातून सामना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय, कारण लो स्कोरिंग मॅचेस हे अशा तऱ्हेचे नेहमीच पाहायला मिळत असतात. पहा विकेट टेकर जो गोलंदाज असेल त्याला देण्यात येईल पर्पल कॅप, आणि सर्वाधिक धावा जो या स्पर्धेमध्ये बनवेल त्याला ऑरेंज कॅप देण्यात येणार आहे. आणि या दोन्ही कॅप आपल्यापर्यंत सुपूर्द करण्यात आल्यात. प्रदीप स्पोर्ट्स यांचंही कौतुक करायला हवं, प्रत्येकाचं कौतुक आम्ही करतोय, परंतु आवर्जून एका व्यक्तीचं मी उल्लेख करेन. या स्पर्धेच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यातून येत असताना मावळ तालुक्याचं नाव आज चहू संपूर्ण भारतभर घेऊन जाणारे डी इव्हेंटचे प्रोप्रायटर उमेशजी नायडू यांची संकल्पना बाउंड्री रोप्स आपण पाहत आहे. संपूर्ण बाउंड्रीला या संपूर्ण बाउंड्री रोप्स लगावण्यात आल्यात. अगदी त्याच वेळेला उमेशजी नायडू यांनी यावर्षी काय नवीन गोष्ट आणली आहे, तर प्रत्येक जे काय आपल्या खाणाकुणा अंपायर जे काय करत असतात ना, किंबहुना व्हाईट बॉल नो बॉल या सर्वाच्या सर्व बाबी या त्यांनी रोप्सवरती आणल्या आहेत. आणि डी इव्हेंट्स आज कळंबोलीमध्ये कामकाज करत असताना पाहायला मिळते. दोन बॉल वरती दोन विकेट्स आलेत, हॅट्रिकचा बॉल, अर्थात इथे हॅट्रिक संपादन करण्यात येईल का. मंगेश साळुंके पहिल्याच मॅच मध्ये हॅट्रिक वरती आलाय, पहिले षटक तो हाताळतोय. आपली उपयुक्तता संघासाठी किती महत्वाची आहे, किंबहुना आपण संघासाठी किती महत्वाचे आहोत त्याने दाखवून दिले. गणेश साडी हा बॉल बॅटची आउटसाइड एज घेतली होती, शॉर्ट थर्ड मॅनला क्षेत्ररक्षक आहे. पहिली धाव इथे येत असताना पहिला बॉल फेस करत असताना गणेश आहिर आहे. मी लक्ष वेधेन मनीष शर्मा, आपलं लक्ष आम्ही वेधू, कारण प्रत्येक संघनायक ज्या वेळेला टॉससाठी आपण याल ना त्यावेळेला आपल्याला बॉल चॉईस करूनच इथून सुटायचं आहे, या लक्षकडे आम्ही लक्ष भेटतोय. मनीष शर्मा कृपया या आणि बॉल चॉईस करा. मैदानाच्या आतमध्ये धावफलकावरती धाबा आहे, त्या 5-2 खेळाडू बाद झालेत. क्रिकेटचा खेळ 6 धावा धावफलकावरती आहेत. 2 खेळाडू बाद झालेत. षडक क्रमांक पहिलं प्रगतीपथावरती धावसंख्येचा पाठलाग करत असताना फोर्स फिटनेस माने सरकार टॉस जिंकला होता या मॅचचा. कॅन यू इमॅजिन, ज्या संघाने पहिल्या मॅचचा टॉस जिंकला त्यांनी बॅटिंग घेतली होती. खोला टाकला, लिडिंग एज घेतली आहे. एक्सा कवरचा क्षेत्ररक्षक चेडूच्या खाली येतो, आणखीन एक खेळाडू बाद. तिसरा खेळाडू पहिल्या षटकामध्ये 6 या धावसंख्येवरती बाद. पिसाळ साहेब मुकादम, हनुमान चौधर आपणास विनंती करतो की आपण आपले पाहुणे हनुमंतराव पिसाळ साहेब मुकादम यांचं स्वागत करायचंय आपल्या शुभ हस्ते. प्रवीण सर. आदरणीय तुषार तिवारी, जॉन तिवारी, युवराज सिंग अगदी खुश असतील आपल्या संघाच्या प्रदर्शनावरती. आपण टॉस जिंकला होता, क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घ्यायचा, त्याविरोधात आपण बॅटिंग केली. पहिल्या इनिंगमध्ये केवळ 38 बनवल्या. 5 ओव्हरच्या मॅचमध्ये मनीष शर्मा हा तो खेळाडू आहे ज्याने रॉयल कळंबोलीचं नाव संपूर्ण भारतवर्षामध्ये घेऊन गेला. तो म्हणाला की इथे 50-60 धावा मापक आहेत, इथे धावा बनतात, आणि अशा परिस्थितीमध्ये 39 धावा डिफेंड करण्यात येतात मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या मॅचमध्ये क्रिकेटने रंग बदललेत. इथे मैदानाच्या आतमध्ये या मॅचमध्ये 6-3 खेळाडू बाद झालेत. अगदी सुस्थितीमध्ये संघाला घेऊन आलाय संघाचा महत्वाचा खेळाडू मंगेश साळुंके. या खेळाडूंनी रॉयल कळंबोलीचं नाव ज्या पद्धतीने अखाती देशांपर्यंत घेऊन जाण्याचं कामकाज केलं, किंबहुना अगदी त्याच वेळेला भारतवर्षामध्ये ज्या वेळेला पहा ना, रॉयल कळंबोली हे नाव कळंबोली गाव आलं ना, किंबहुना कळंबोली हे नाव आल्यानंतर रॉयल कळंबोली हे नाव आपसुक मुखावरती येतं. आणि रॉयल म्हटल्यानंतर या परिसरातील रॉयल व्यक्ती आवर्जून या परिसराचा नाम उल्लेख करावा लागतो. विजय शेठजी खानावकर साहेब मैदानाच्या आतमध्ये, साळुंके पुन्हा एकदा सज्ज होत असताना मंगेश हलक्या हाताने जेंटली पुश केलाय. कबरचा क्षेत्ररक्षक येतो, एकेरी धाव इथे जरूर प्राप्त होईल. वेगाने रन्स कंप्लीट करण्यात आली आहे. एक सिंगल अवेलेबल होती, 7 धावा धावफलकावरती. पहिल्या षटकाचा खेळ इथे संपुष्टात आलाय. 24 चेंडू आणि 32 ची आवश्यकता. आनेबाली गेंद रेंगी, 24 जीत केली, 32 की जरूरत. पहिल्या षटकाचा खेळ आलाय संपुष्टात. या रायगडच्या सुमधुर डीजे मास्टर किंबहुना अगदी त्याच वेळेला या परिसरामधील एक नामवंत एस के साऊंड उदयजी पवार साहेब, चला हवा होऊ द्या या सेटवरती ज्यांचा डीजे पाहायला मिळतो ना, किंबहुना अगदी त्याच वेळेला या डीजे मास्टरनेही आपल्या नावाची एक छाप सोडली आहे. डीजे माडी याच्या माध्यमातून ऐकूया एक मधुर संगीत.
फलंदाज बाद झाले. टॉप ऑर्डरला इथे कुठे ना कुठेतरी भुयार खंडार पाडण्याचा प्रयत्न करण्यात आला मंगेश साळुंकेच्या माध्यमातून, परंतु तदनंतर एक चांगला स्ट्रोक प्रफुल पाटीलच्या बॅट मधून आलाय ऑन साइडला. कमी गतीने हलक्या हाताने स्टीअर केलं, कव्हर तर क्षेत्ररक्षक येतोय शॉर्ट कव्हर पॉईंट क्षेत्रामधून. तद्वर घेण्यात आलेली एकेरी धाव, संघाची धाव संख्या एकाने पुढे सरकत असताना जाऊन पोहोचतीये धावफलकावरती. 12-3 खेळाडू बाद, येणाऱ्या 22 बॉलचा खेळ शेषच्या 27 ची आवश्यकता. 22 चेंडू 27 धावा. क्रिकेटचा हा खेळ रंग बदललेत या मॅचने. पहिल्या षटकामध्ये 3 विकेट आले, परंतु तदनंतर या षटकामध्ये धावा येत असताना पाहायला मिळाल्यात. पहिला बॉल जो मात्र भीमरचा नो राहिला त्याच्यावरती चौकार आला आणि तदनंतर इथे कमबॅक चांगल्या रीतीने होत आहे. हा बॉल आडव्या बाटने स्लॉग स्वीप केला डीप मध्ये, क्षेत्ररक्षक ठेवण्यात आला डीप. मिडविकेट होऊन फेकी करण्यात येते, तदवर घेण्यात येणारी एकेरी धाव. चांगल्या रीतीची फेक धाव मिळाली. एक संघाची धावसंख्या एकाने पुढे सरकेल धाव फलकावरती. धावात त्या 13-13 रन्स ऑन दी बोर्ड, लॉस ऑफ 3 विकेट्स. बॅटिंग करत असताना मैदानाच्या आतमध्ये फोर्स फिटनेस माने सरकार, आनंदाजी माने साहेब, तुषारजी माने, तुषारजी पाटील साहेब, त्याच वेळेला रोहित नागरे पाटील साहेब यांच्या मालकीची टीम मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग करते. जगदीश शिलेवन अर्थात या मॅचमध्ये तुषारजी तिवारी आणि जॉन तिवारी यांच्या मालकीची टीम सध्या दगरीला फिल्डिंग करते. पुढचा बॉल कमी गतीने लोअर फुलटोज होता ऑन साइडला, केवळ दिशा दिली आहे. बॅकवर्ड स्क्वेअर लेगचा क्षेत्ररक्षक चेंडूवरती आलाय. इन फ्रंट ऑफ द स्क्वेअर धाव मिळाली. एकेरी दुहेरी धावाही यायला हव्यात, कारण स्कोरबोर्ड चालू ठेवणं गरजेचं आहे. जिथे आपण म्हणतो ना की ज्या ज्या वेळेला स्कोरबोर्ड हलतं ठेवतं त्या त्या वेळेला प्रतिस्पर्ध्यावरती एक मनोवैज्ञानिक दबाव प्रस्थापित करता येतो. पुढचा बॉल यावेळेला चेंडू पडल्यानंतर कमी उसळीने यशस्वी रक्षकाचा भेद घेत असताना पाहायला मिळालाय. पाण्याला समांतर जाणारी पानबुडी जशी समांतर जाते ना त्या रीतीने हा चेंडू यशस्वी रक्षकाचा भेद घेत असताना पाहायला मिळाला. अर्थात एकेरी धाव येथे प्राप्त होतीये. संघाची धावसंख्या 15-19 बॉलचा खेळ शेष आहे. 24 धावसंख्येची आवश्यकता. मॅच इथून म्हणू शकते गेम ऑन आहे. विकेट गेल्यात प्रतिस्पर्धी संघाच्या, त्या 3 आवश्यक आहे. धावा रोखणं आणि विकेट मिळवणं गरजेचं राहील. हा बॉल हलक्या हाताने ड्राईव्ह केला ड्रायव्हिंग लेन वरती. फुलर लेनचा बॉल शॉर्ट एक्स्ट्रा कव्हरला. एक रन इथे मिळते. 2 षटकांचा खेळ संपुष्टात आला. 8 धावगतीने धावफलकावरती. 16 धावा धावफलकावरती आहेत. येणारे इथून खेळ असेल तो 18 चेंडूचा. 18 बॉल आणि 23 ची आवश्यकता. एक छोटासा डीजे ब्रेक आपण घेऊयात. प्रशस्त असं व्यासपीठ आपण पाहतो ऑन स्क्रीन. कळंबोली प्रीमियर लीगचा लोगो आणि अगदी त्याच वेळेला या स्पर्धेच्या माध्यमातून स्वर्गीय मनोज शेठ, बाळाराम खानावकर, माजी सरपंच कळंबोली गाव यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणारं हे व्यासपीठ आपल्याला पाहायला मिळत आहे. येणारे चेंडू आहेत ते 18 बॉलमध्ये. 23 आवश्यकता. आपण या क्रीडांगणाचा उल्लेख करत होतो. पहा ना या क्रीडांगणाने कोणत्या बाबी पाठी ठेवल्यात असं म्हणतात येणार नाही. प्रशस्त असं क्रीडांगण बनवण्यात आलं आहे. चहूबाजूला रेलिंग आहे, त्याच वेळेला बाउंड्री रोप्स पाहायला मिळतात. एक LED स्क्रीन आहे. भव्य दिव्य व्यासपीठ आहे. एक चांगल्या दर्जाचं DJ आहे. चांगल्या दर्जाचं लाईव्ह कव्हरेज आहे. ऑल इज वेल असं आयोजन. ऑल इज वेल असं आयोजन. आणि खास करून या स्पर्धेच्या माध्यमातून उल्लेखनीय बाब अशी पाहायला मिळते ना की चहूबाजूला एक एक संघाचं स्टँड आहे आणि स्टँडच्या बाजूला ज्या काही अम्ब्रेलाज आहेत अर्थात आपल्याला जी काही छत्री पाहायला मिळाली आहे हेही चांगल्या दर्जाचं पाहायला मिळालंय. 6 कॅमेऱ्याने अशी PTC एक लाईव्ह कव्हरेज करत असताना आपल्याला पाहायला मिळते. ऑफिशियल स्पॉन्सर्स या स्पर्धेच्या माध्यमातून त्यांचा नाम उल्लेख करायला हवा. या स्पर्धेच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थानं रिओ बूम्स एनर्जी ड्रिंक्स ज्या रोक सके तो रोक लो हे त्यांची टॅगलाईन आहे. त्याच वेळेला केगन वॉटर यांचंही कौतुक करायला हवं. कॅगन ऑटर यांचंही, कारण ही कॅगन ऑटर जी आहे ना संपूर्ण भारतभरच नव्हे संपूर्ण आंतरराष्ट्रीय दर्जाचं वर्ल्डमध्ये फेमस असं असणारं कॅगन वॉटर्स. लोअर फुलटोजा ड्रायव्हिंग लेंथला यावेळेला ऑन ड्राईव्ह करण्यात आलाय. क्षेत्ररक्षक येतोय. केवळ एकेरी धाव इथे प्राप्त होईल. सुरुवात चांगली झाली आहे तिसऱ्या षटकाची. संघाची धावसंख्या एकाने भर पडते. धावफलक जाऊन पोहोचतोय. 17 धावा धावफलकावरती आहेत. 17 रन्स ऑन दी बोर्ड. 17 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. त्याच वेळेला या स्पर्धेच्या माध्यमातून प्रत्येक बाबीचा उल्लेख करायला हवा.
निळा रंग खऱ्या अर्थाने प्रवीण जी अर्जुने सर हा तोच निळा रंग आहे ना जो पाण्याचा कलर निळा असतो, आकाशाचा रंग निळा असतो, परंतु अगदी त्याच वेळेला आपण निळा रंग हा शांतीचं प्रतीक ही म्हणून मानला जातो। मैदानाच्या आतमध्ये या निळा रंगाला चहूक बाजूला असणारे फ्लॅग्स आपण पाहतोय। मैदानाच्या आतमध्ये धावफलकावरती धावा सध्या दगडीला आहेत, त्या 17 चालू असणारी पहिली मॅच जगदीश 11 विपक्ष फोर्स फिटनेस माने सरकार या दोन संघांची मॅच चालू आहे, परंतु भारत आणि अगदी त्याच वेळेला इंग्लंडची मॅच चालू आहे। 103-2 आहेत भारतीय संघाचे लंच ब्रेक पर्यंत। हलक्या हाताने सेन्सिबल क्रिकेट पाहायला मिळतोय, कारण ही टेस्ट क्रिकेटची मॅच भारत आणि इंग्लंडची तितकीशी महत्वाची यासाठी आहे ना की भारतीय संघ भारतीय देशामध्ये पहिल्या मॅच मध्ये पराभूतीच्या छायेखाली गेलाय। ही एक रंजकता भरी कहाणी राहिली पहिल्या मॅचची, परंतु हा सामना तितकासा इम्पॉर्टंट आहे। धाव फलकावरती धावा आता 17, येणारे 17 बॉल आणि 22 आवश्यकता। पुढचा बॉल यावेळेला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, मिस टायमिंग स्ट्रोक आहे, मिड विकेटचा क्षेत्ररक्षक जज करतोय, त्याने टिपला जाईल, चौथा खेळाडू होईल इथे बाद। षटक हातात, मंगेश साळुंगेने अगदी टॉप ऑर्डर, पहिले चार खेळाडू चारही मोहरे उचललेत। एकंदरीत आपण पाहिले ना तर 4002 या कुठच्याही शहराचा मी पिन कोड सांगत नाही आहे, ही धाव संख्या आहे आघाडीच्या चारी बॅटरची 4002। अर्थात पहिला खेळाडू सागर दरेकर जो कॅप्टन होता तो बाद झाला, तदनंतर भीम यादव बाद झाला, गणेश बाद झाला, आता मात्र गणेश आणखीन एक गणेश बाद होत असताना चारही खेळाडू अगदी पथ्याच्या बंगल्याप्रमाणे इनिंग लढकडते। एखाद्या पार्टी चालू असलेल्या घरावरती वीज कोसळावी सारं काय उद्ध्वस्त होऊन जावं या प्रकारचाच खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालाय। जणू काय वीज कोसळली एका मागोमाग एक फलंदाज बाद होत आहेत। 17-4 येणारे चेंडू आहेत ते 16 बॉल आणि 22 आवश्यकता। नवीन बॅटर 15 चेंडू आणि 22 आवश्यकता, 15 बॉल आणि 22 आवश्यकता राहील। मैदानाच्या आतमध्ये राहणार आहे। गोलंदाजी मार्कवरती आलेला मंगेशने या मॅचमध्ये पुनरागमन करून दिलंय की म्हणून आज आपलं कळंबोलीकरांचं नाणं खणखणीत वाजतंय हे सांगणं इथे भाग पाडलंय या खेळाडूने। 4 विकेट घेतल्यात, टाइम लिमिट्स आहेत लक्षात घ्या, आपल्याला 20 मिनिटाच्या आतमध्ये 4 षटक कंप्लीट करायचे आहेत, अन्यथा एक खेळाडू 38 सर्कलमध्ये बोलवण्यात येईल 5-5 षटकामध्ये। कॅप्टन नास या मॅचमध्ये संतोष मदणे आम्ही लक्ष वेधतोय। हलक्या हाताने स्टीअर करण्याचा प्रयत्न, यष्टी रक्षकाचा भेद घेतो, आणखीन एक चेंडू निर्धाव स्वरूपाचा आलाय, येणारे बॉल तुमच्याकडे राहतील ते 15। हा चेंडू आपण रिप्ले मध्ये पाहतोय, चांगल्या दर्जाची ऍक्शन आहे, बॅकअप द लाईन टाकला, हलक्या हाताने कट करण्याचा प्रयत्न करण्यात आला, बॅटची चायनीज कट घेतली, यष्टी रक्षकाने उर्वरित काम इथे केले। डॉट बॉल येत असताना 14 चेंडू आणि 22 आवश्यकता। हा फटका देखील फसला, यष्टी रक्षकाचा भेद घेत असताना पाहायला मिळतो, आणखीन एक चेंडू निर्धाव स्वरूपाचा, बॅक टू बॅक निर्धाव स्वरूपाचे चेंडू हाताळण्यात आले। अर्थात गोलंदाजाचे ज्या पद्धतीने कारणामा आपण पाहिलाय, आपल्याकडे धावा कमी आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये धावाही कमी द्यायच्या आहेत आणि विकेटही मिळवायच्या आहेत, ह्या दोन्ही स्वरूपाचे टास्क या खेळाडूने चांगल्या रीतीने पार पाडल्यात। लिले या चांगल्या रीतीची कामगिरी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळते। मैदानाच्या आतमध्ये मंगेश साळुंके त्या रीतीचा कारणामा करत असताना त्यांनी केवळ 8 धावा दिल्या, 4 विकेट मिळवली आहे। पहिला बॉल त्याने नो हाताळला होता, 5 धावा तर पहिल्या बॉलवरती, एकही चेंडू न हाताळता त्याने दिल्या होत्या। हा चेंडू यष्टी रक्षकाचा वेध घेतलाय, यष्टीची पायपर या स्पर्धेमधील पहिला गोलंदाज आहे, त्याने 5 विकेट मिळवल्यात, 8 धावा दे 2 षटकांमध्ये 8 धावा आणि 5 विकेट मिळवणारा पहिला गोलंदाज या स्पर्धेतला मंगेश साळुंके।
एक लक्ष्य वेधन मी क्षेत्ररक्षण करणाऱ्या टीम आणि किमोनो अगदी त्याच वेळेला 12 संघ घेत आहेत त्यांचं की आपण क्रिकेटच्या खेळपट्टीवरती ज्या वेळेला उतरता त्यावेळेला कोणती टीम हडेल्स आपण खेळपट्टीवरती करायची नाही या स्पर्धेमध्ये कोणताही खेळाडूने स्पाइक्स घालून जर का खेळ करण्याचा प्रयत्न केला तर त्याला पॅनलाइज असेल त्याचा खेळ बंद करण्यात येईल खेळपट्टीवरती कोणते स्पाइक्स अलाउड नाही आहेत या खेळपट्टीवरती धावा गोळा करत असताना तुम्ही खेळपट्टी वरून धावू शकत नाही याकडे आम्ही आवर्जून लक्ष वेधेन मी या स्पर्धेची ना प्रवीणजी अर्जुने सर तुलना करत होतो महाराष्ट्रातील एक नामवंत 20 वर्ष ज्या स्पर्धेने पूर्ण केले त्या रतनबुवा स्मृती चषकाची तुलना करत असताना एक बाब मला निदर्शनाशी आली की रतनबुवा स्मृती चषकाच्या क्रीडांगणावरती ग्रीन ग्रास ही फार क्वचित आणि कमी वेळेला पाहायला मिळते इथे ग्रीन ग्रास आहे इथे आपण पाहतोय की चांगल्या दर्जाचं क्रीडांगण आपल्याला पाहायला मिळालंय 12 बॉल आणि 22 आवश्यकता आहे 12 चेंडू आणि 22 धावा मंगे साळुंकेचं कौतुक करायला हवं पहिला बॉल त्याने नो हाताला 5 धावा पहिल्या चेंडूवरती एकही चेंडू न हाताता त्याने दिल्या होत्या परंतु तदनंतरचे 12 बॉल केवळ 3 धावा त्याने देत विकेट मिळवल्या त्या 5 काय बॉलिंग केली आहे आपला एक ड्रीम स्पेल त्याने हाताला आणि अर्थात संघाला मॅच मध्ये तो घेऊन आलाय येणारे 12 चेंडू आणि 22 ची आवश्यकता नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालेला पाहायला मिळतोय स्ट्राईक एंड वरती असेल अंकित पाटील प्रफुल्ल पाटील नॉन स्ट्राईक एंड वरती पाहायला मिळतोय अंकित पाटील ऑन स्ट्राईक 17-5 येणारे 12 बॉल आणि 22 ची आवश्यकता आहे चुरशीची लढत लढायचं घडायचं नडायचं आणि जिंकायचं हे बिरुद आपल्या मनाशी बांधायला हवं कारण तू लढावही लागेल नडावही लागेल आणि घडावही लागेल तदनंतरच आपण इतिहास इथे बनवू शकतो या मॅच मध्ये येणारे 12 चेंडू आणि 22 ची आवश्यकता 17-5 आहेत संतोष मधने स्वतः टीमचा कॅप्टन लिडिंग फ्रॉम दी फ्रंट पाहायला मिळेल का कारण धावा गोळा करणं गरजेचं आहे प्रतिस्पर्धी संघाला आणि अशा परिस्थितीमध्ये धावा रोखण्यासाठी तो आलाय खुला टाकलेला हा बॉल इथे मात्र ऑन साईडला लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक पोहोचतोय केवळ एकेरी धाव इथे प्राप्त होत असताना पाहायला मिळते संघाच्या धावसंख्येमध्ये पडणारी एकेरी भर 18 धाव फलकावरती आहेत एकंदरीत या स्पर्धेच्या पोषक बाबी आपण पाहिल्या एक चांगल्या दर्जाचं ऍटमॉस्फियर क्रिकेटसाठी रेडी करण्यात आलंय परंतु अगदी त्याच वेळेला छत्रपती श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण या क्रीडांगणाचं नामकरणही चांगल्या दर्जाचं पाहायला मिळतं कारण ज्या राजाने कीर्ती हा संपूर्ण विश्वभर आहे त्या राजाच्या नावाने हे क्रीडांगण आपण पाहतोय हा चेंडू उजव्या यष्टीच्या बाहेर होता यष्टीरक्षकाकडून चुकी झाली आहे चिकी सिंगल घेण्याचा प्रयत्न अवांतर बॉल वाईट बॉल येत असताना अतिरिक्तच्या मदतीने संघाच्या धावसंख्येमध्ये भर पडेल टपलकाभरती धावा येते 19 रन्स ऑन दी बोर्ड एकोणीस धावा धावफलकावरती आहेत 11 चेंडू आणि 20 ची आवश्यकता 19 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात पुढचा बॉल गोलंदाज खोला टाकला पुन्हा एकदा या वेळेला जकडून ठेवलंय नामोहरण केलंय चारी मुंड्याचित केलंय बहारदार गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये संतोष मदनेच्या माध्यमातून देखील पाहायला मिळते अनुभवाची शिदोरी त्याच्या खांद्याजवळ आहे खांद्यावरती आहे आणि त्या रीतीचा परफॉर्मन्स त्याच्या माध्यमातून अपेक्षित होता तो ते करून दाखवत असताना बॅटने त्याच्या अद्भुत कौशल्यासाठी जाणला जाणारा गोलंदाज आपल्या बॉलने ही जुगलबंदी करतोय हा चेंडू देखील पुन्हा एकदा टाकावा लागणार आहे व्हाईट बॉल अतिरिक्त धाव इथे येत असताना पाहायला मिळेल येणारे चेंडू तुमच्याकडे असेल ते 10 बॉल आणि विजयासाठी 19 ची आवश्यकता 10 चेंडू आणि 19 ची आवश्यकता राहणार डीआरएची मागणी करण्यात आली डिसिजन रिव्ह्यू सिस्टम आणि या आपण पाहूयात हा निर्णय काय येतोय विश्वजी पाटील अर्थात बाळा यांचं नाम उल्लेख आवर्जून करायला हवा कारण ज्या ज्या ठिकाणी रॉयल कळंबोलीना त्या त्या ठिकाणी हे नाव आवर्जून संपूर्ण भारतभर घेण्यात आलं त्याच वेळेला अजयजी सूर्यवंशी यांना आपण पाहतोय या संपूर्ण व्यासपीठाची देखभाल किंबहुना येणाऱ्या अतिथींचा मानसन्मान अजयजी सूर्यवंशी यांच्या माध्यमातून करण्यात येतोय संदीप दुबे असतील चांगल्या रीतीने कामकाज त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळालं हे पडद्यामागचे शिल्पकार आहेत हा व्हाईट बॉल आहे रिव्ह्यू अनसक्सेसफुल राहिलाय फिल्डिंग करणाऱ्या टीमचा इंटरनेट आयवॉन इंटरनेट यांच्या माध्यमातून पूर्णवण्यात आलाय विजय मंडप डेकोरेटर्स प्रोप्रायटर जितूभाई यांचंही कौतुक करायला हवं हा चेंडू बाकफुटला येत असताना कट केलाय पॉइंटला क्षेत्ररक्षक पोहोचतोय चुकी झाली आहे त्याच्याकडून धावा इथे मिळतील एक तर निश्चित आली आहे दुहेरीचा प्रयत्न करण्यात आलाय यशस्वीरित्या सेकंड रन देखील कंप्लीट करण्यात येते फिल्डिंग करणारी टीम आपल्याला एक एक रिव्ह्यू देण्यात आला आणि तो अनसक्सेसफुल राहिलाय याकडे आम्ही लक्ष वेधतोय रिव्ह्यू गमावलाय फिल्डिंग करणाऱ्या टीमने धावा मिळाल्या तर 2 संघाची धावसंख्या दुहेरीच्या मदतीने 22 धावा धावफलकावरती आहेत 22-5 9 चेंडू आणि 17 ची आवश्यकता यस अंपायर
नौ बॉल आणि 22 ची आवश्यकता, 9 बॉल आणि 17 ची आवश्यकता मॅच मध्ये राहील. 22-5 आहेत. स्पर्धेच्या माध्यमातून आपण पाहतोय पुढचा बॉल घेऊन गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होत असताना पाहायला मिळेल संतोष मधने मॅचला कलाटणी देणारे षटक त्याच्या माध्यमातून हाताळण्यात आले. विकेट जरूर प्राप्त केलेल्या नाही आहेत परंतु कम खर्च आणि ज्यादा चर्चा या स्वरूपाचा असं त्याच्या षटक राहिलंय. यावेळेला मिस टायमिंग इथे मात्र पाहायला मिळाला. प्लेड ऑन होतोय खेळाडू, खेळाडू क्रमांक 6 बाद. ऑन अ स्क्रीन रिप्ले आपण पाहतोय. वेगाने टाकला इथे मात्र त्रिफळाची प्लेड ऑन नव्हे तर हा त्रिफळा जीत झालाय फलंदाज. एक चांगल्या रीतीचा चेंडू इथे पाहायला मिळालाय. गोलंदाजाची शैली संतोष मडनेला आपण ऑन अ स्क्रीन पाहतोय. रिप्ले आपण पाहतोय. बॅकफुटला आला होता, क्रीजचा वापर करण्याचा प्रयत्न आणि अगदी फुल रन स्ट्रेट, अगदी एक स्नॉटर, एक ब्युटिफुल डिलिव्हरी, अनप्लेबल डिलिव्हरी इथे पाहायला मिळाली. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होत असताना पाहायला मिळेल. दत्ता गोडसे मैदानाच्या आतमध्ये येत असताना येणारे बॉल आहेत ते 8-8 चेंडू आणि 17 आवश्यकता. 22-6 आहेत. आठ चेंडू आणि 17 आवश्यकता. कळंबोली प्रीमियर लीग KPL 2024 चौथे पर्व आणि त्यावरती सर्वांना आहे गर्व कारण हे आहे चौथे पर्व. एक दर्जेदार क्रिकेटची पर्वणी आज आपण पाहतो. आपली परंपरा, प्रतिष्ठा आणि अनुशासन या स्पर्धेने जपलंय. चहूबाजूला असणारे हे क्रीडांगण, फैलावलेल्या सीमारेषा, अगदी त्याच वेळेला मध्यभागी क्रीडांगणाच्या असणारा या स्पर्धेचा लोगो या स्पर्धेची शोभा आणखीन वाढवत असताना पाहायला मिळालाय. अंपायर्स फिल्डिंग करणाऱ्या टीमने सबस्टिट्यूट मागवलाय. ट्वेल्थ मॅन चला सामन्याला सुरुवात व्हायला हवी. 8 चेंडू आणि 17 ची आवश्यकता राहणार या मॅच मध्ये. 22-6 अशी दयनीय अवस्था मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाली आहे. अगदी आपण जे पाहतो ना तर दत्ता गोडसे स्ट्राईक एंड वरती असेल. येणारे चेंडू त्या 8 बॉल आणि 17 आवश्यकता मॅच मध्ये राहणार आहे. मैदानाच्या आतमध्ये लक्ष वेधतो मी पुन्हा एकदा. टाइम अलर्ट असणार आहे. फिल्डिंग करणारी टीम या गोष्टीकडे आवर्जून लक्ष वेधायला हवं आपलं. पहिला पुढचा बॉल गोलंदाज सज्ज होईल. संतोषचा हा चेंडू देखील शरीर भेदक मारा पाहायला मिळालाय. अगदी गोलंदाजाला आपल्या फिरकीच्या जादूवरती थया थया नाचवलंय. बहारदार कामगिरी पाहायला मिळालंय. जणू काय प्रत्येक चेंडू जो आहे ना संतोष मडनेचा गुंगीचा औषध पिऊन आलाय की काय असंच वाटू लागलंय. कारण फलंदाजाला गुंगारा दिला प्रत्येक बॉलने. डॉट बॉल येत असताना 7 चेंडू आणि 17 आवश्यकता. पुढचा बॉल ओव्हर फुलतो. डाऊन ग्राउंड खेळलाय. ओव्हर द बॉलर हेड साई स्क्रीनच्या अगदी समोर स्टेट डाऊन ग्राउंड. धाव मिळतील 4 चांगल्या रीतीने कामकाज करतोय.
लोकेश, लोकेशला आपण पाहतो लोकेश राव चांगल्या रीतीने कामकाज त्याच्या माध्यमातून पाहायला मिळालंय. 6 बॉल आणि 13 ची आवश्यकता. मैदानाच्या आतमध्ये कोणाच्या हाती सुपूर्द करण्यात येईल हे भवितव्य, कोणाच्या हाती सुपूर्द करण्यात येईल या मॅचच्या शेवटचा आणि निर्णायक षटक, कारण गेम ऑन आहे हे सांगण्याचा प्रयत्न इथे करण्यात आला. जिथे दत्ताच्या बॅटमधून चौकार आल्यानंतर त्याने सांगितलं की मॅच ऑन आहे, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, सामन्यामध्ये खूप काय बाकी आहे हे सांगण्याचा प्रयत्न त्याने केलाय. गोलंदाज सज्ज होत असताना पाहायला मिळेल. मी सर्व संघांचं लक्ष वेधतोय की इम्पॉर्टंट अनाउन्समेंट आम्ही करतोय. कोणत्याही क्षणाला चेंडू हरवला, चेंडू गहा झाला, चेंडू फुटला किंवा कोणत्याही क्षणाला चेंडूबद्दल कोणतीही घटना घडली तर नवीनच चेंडू मैदानाच्या आतमध्ये देण्यात येईल याकडे आम्ही लक्ष वेधतोय. मैदानाच्या आतमध्ये पुढचा बॉल घेऊन गोलंदाज सज्ज होत असताना पाहायला मिळतोय राहुल. हा चेंडू डाऊन ग्राउंड लॉंग ऑनला क्षेत्ररक्षकाच्या मस्तकावरती दस्तक देत या फटक्यामध्ये वजन धावा मिळतील अर्धा डझन शकार. प्रफुल पाटील नो इफेक्ट नो डिफेक्ट, पाटील इज अ परफेक्ट. काय परफेक्ट कार्यक्रम केलाय, पहिल्या बॉल वरती षटका ठोकलाय प्रफुल पाटीलच्या बॅट मधून आलाय. महाराष्ट्रामध्ये 3 गोष्टी अधिकच्या चर्चेच्या राहिल्यात, एक बैलगाडा शरीर, दुसरं क्रिकेट आणि तिसरं पाटील. आणि पाटीलांची दादागिरी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. मर्सिडीज एक ब्रँड आहे, पाटील त्याहूनही मोठा ब्रँड आहे. मैदानाच्या आतमध्ये प्रफुलने काय षटका ठोकलाय, मॅच मध्ये घेऊन आलाय 7 बॉल 15 धावा. अगदी संघाला आणि आपल्या नावाला साजेशी खेळ त्याने केलाय. येणारे 5 बॉल आणि 7 ची आवश्यकता सामन्यामध्ये राहणार. राहुल पुढचा बॉल, यावेळेला यष्टी रक्षकाचा वेध घेतलाय. इथे डॉट बॉल येत असताना पाहायला मिळेल कम बॅक, पुनरागमन चांगल्या रीतीने होत असताना. कंपल्सरी ड्रेसिंग आणि कंपल्सरी चेसिंग या स्पर्धेचा नियम आहे. येणारे 4 बॉल आणि 7 ची आवश्यकता, कम बॅक होऊ शकतं का आणि करणं गरजेचं राहणार आहे. तुम्हाला परिश्रम करावा लागतील, घाम गाळावा लागेल. पुढचा बॉल डाऊन द ग्राउंड एक्सा कबरला क्षेत्ररक्षक चडूच्या खाली, मॅच मध्ये पुनरागमन झालंय, गेम ऑन मॅच ऑन. खेळाडू क्रमांक 7 प्रफुल पाटील बाद. आता रंगात रंग असंच नाही, महाराष्ट्र आणि त्याच वेळेला रायगडचा एक नंबरचा डीजे मास्टर मॅडीला बोललं जातं. काय प्रसंग अवधान त्याने दाखवलाय पहा ना. महेश पंडित दादरपाडा उरणचे आहेत, परंतु आज महाराष्ट्र आणि दादर संपूर्ण रायगड भर या नावाची चर्चा होतीये. जसा खेळाडू बाद झाला मॅच रंगात आली आहे, गीतही तसंच आलं. येणारे 3 बॉल 7 ची आवश्यकता, सामना होता कुठे आला कुठे. जिथे 6 बॉल 13 ची आवश्यकता होती, पहिल्या बॉल वरती षटकार आला. प्रफुल पाटील आता एक पात्री अभिनय करत असताना या मॅचला आपल्या खिशात घालेल असं वाटत होतं आणि तदनंतर त्याने परफॉर्मन्स केला आहे. तो गोलंदाजाचं राहुलचं कौतुक करायला हवं. तीन चेंडू आणि 7 ची आवश्यकता. सामना संपल्यानंतर दोन्ही संघांचं लक्ष वेधू हस्तांदोलन करावंच लागेल. हा बॉल इथे बॅकअप द लेन टाकला, रायझिंग होत असताना चेंडूला हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न. 2 चेंडू आणि 6 ची आवश्यकता. हनुमंत जाधव नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालेत. राहुलचं कौतुक करायला व पुनरागमन त्याने चांगलं केलं. येणारे 2 बॉल आणि 6 ची आवश्यकता, 2 चेंडू 6 धावा. मॅच बनली आहे, गेम ऑन आहे, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. पाने को अभी कई मुकाम बाकी है, इस खेल के कई इम्तिहान बाकी है. अभी तो नापी है मुठ्ठी भर जमीन, अभी तो पूरा आसमान बाकी है. मॅच मध्ये खूप काय बाकी आहे, कुठे जाऊ नका प्रेक्षक वर्गानो, सामना चांगला होणार यात ती मात्र शंका नाही आहे. आज हलगीच्या तालावरती उद्घाटन झालं या स्पर्धेचं. तुतारी वादक या ठिकाणी आहे, सन्मानाला प्रत्येक वेळेला तुतारी वाजते, परंतु इथे कोणाची वाजणार. हा चेंडू वेगाने यष्टी रक्षकाचा वेध, 1 बॉल 6 ची आवश्यकता, उर्वरित 1 चेंडू आणि 6 धावा. काय घडतं या मॅच मध्ये,
एक चेंडू सहा धावा, आता तूच काहीतरी कर भावा। दत्ता गोडसे साठी प्रत्येक खेळाडू म्हणत असेल सामना बनलाय। तुषार तिवारी साहेब, जॉन तिवारी साहेब खुश असतील जगदीश इलेव्हनच्या परफॉर्मन्स नंतर। फोर्स फिटनेस माने सरकार, आनंद माने, रोहित नागरे पाटील आणि तुषारजी पाटील यांच्या मालकीची टीम मैदानाच्या आतमध्ये खेळते। एक चेंडू सहा धावा, सौम्य सरकार आठवा तीन निधास ट्रॉफी जिथे दिनेश कार्तिक ने एक्स्ट्रा कबरला षटकार लगावत सामना जिंकून दिला होता। या मॅच मध्ये काय घडणार, येणारा एक बॉल केपीएल चा थरार। पहिली मॅच जर का विजय शेट अशी झाली आहे ना, पुढे अजून खूप सामने बाकी आहेत। पहिला सामना एक चेंडू सहा धावा, हा चेंडू यश रक्षकाचा वेध, 38 धावा डिफेंड केल्यात आणि या नावाचा शिल्पकार मंगेश साळुंके राहू शकतो। 5 विकेट त्याने या मॅच मध्ये घेतल्यात, 33 धावांवरती संपूर्ण पारी लडखडली आहे। हस्तांदोलन करावं लागेल, दोन्ही टीम हस्तांदोलन करावं लागेल, अन्यथा पुढच्या मॅचला पॅनलाइज करण्यात येईल दोन्ही संघ। चला लाईनअप मध्ये, मैदानाच्या आतमध्ये एक टीम येईल, दुसरी टीम लाईनअप मध्ये मैदान सोडेल, याकडे आम्ही लक्ष भेटतोय। दोन्ही संघ या मॅचचा प्लेअर ऑफ द मॅच ऍब्सोल्युटली नो डाऊट मुंगे साळुंके। 5 विकेट घेतल्या, 8 धावा त्याने खर्च केल्या आणि पर्पल कॅप, पहिल्या मॅच मध्ये लिडिंग विकेट टेकर पर्पल कॅप त्याच्या शीर्षावरती जाईल। आणि या आपण प्लेअर ऑफ द मॅचच्या पुरस्कारासाठी पहा काय काय, एक टी शर्ट देण्यात येईल, एक लस्सी आहे, एक एनर्जी ड्रिंक आहे आणि या स्पर्धेच्या माध्यमातून या स्पर्धेची आठवण एक मोमेंटो दिला देणार आहे। अर्थात भरघोस पारितोषिकांचा भरसाव ही स्पर्धा निश्चित करणार। चला दोन्ही टीम हस्तांदोलन करून मैदान सोडा, नवीन टीम मैदानाच्या आतमध्ये या आणि चला आपलं क्षेत्ररक्षण त्वरित सजून घ्या।